नमो नमः विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आता आपल्याला या ठिकाणी या चौथ्या व्हिडिओला सुरुवात करायची आहे। या चौथ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की भाषाभ्यास आणि त्याच्यानंतरचं गायक नंद। आतापर्यंत आपण काय बघितलं? 3.1 मध्ये येते आणि ते बघितलं, पुल्लिंग प्रथमा बहुवचन। त्यानंतर 3.2 मध्ये येतः आणि त्या बघितलं, प्रथमा बहुवचन। स्त्रीलिंग प्रथमा बहुवचन। 3.3 मध्ये एतानी आणि तानी नपुंसकलिंग प्रथमा बहुवचन। इथपर्यंतचा भाग आता आपण अभ्यासलेला आहे। यावरच आधारित जो आपला भाषाभ्यास आहे तो भाषाभ्यास आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचा आहे। तर बघा, वाक्यांनी पूरयत म्हणजे या ठिकाणी वाक्य पूर्ण करा। रिकाम्या जागेचा जसा प्रश्न असतो तुमचा, तशा प्रकारचा हा प्रश्न या ठिकाणी आहे। मग दिलेला आहे येते। आता या ठिकाणी सिंह हा शब्द दिलेला आहे आणि गर्जंती। आता गर्जंती असल्यामुळे सिंह या शब्दाचं योग्य रूप आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे। तर काय होईल? ते सिंहा। आलं लक्षात? त्याच्यानंतर या ठिकाणी दिलेला आहे यानानी धावंती। मग या ठिकाणी काय येईल? के, कहा आणि कानी। मग काय येईल? कानी यानानी धावंती। कानी म्हणजे काय? नपुंसकलिंग। यानानी धावंती प्रथमा बहुवचन नपुंसकलिंग। त्याच्यामुळे प्रश्न कोणत्या शब्दांनी विचारायचा असतो? कानी। महिला वदंती। महिला आणि महिला असल्यामुळे काय? वदंती। महिला असतं फक्त तर वदती। आलं लक्षात? तहा आता बालिका नृत्यंती। आता या ठिकाणी बालिका म्हटलेला आहे, त्याच्यामुळे काय येईल? तहा बालिका नृत्यंती। स्त्रीलिंग प्रथमा बहुवचन। आता नदी, नदीचं काय येईल? नद्यः वहन्ति। वैद्याः पश्यन्ति। आपण हे वाक्य पाहिलेलेच आहेत। आलं लक्षात? तर अशा पद्धतीने भाषाभ्यास आपल्या वहीमध्ये सोडवायचा आहे। त्यानंतर आपल्याला गायक नंद या ठिकाणी करायचं आहे, अभ्यासायचं आहे। बघा, तर मग मी म्हणते आहे, तुम्ही घरी म्हणा। वेगळी चालही तुम्हाला वाटत असेल दुसरी तर तुम्ही लावू शकता। तुमच्या आनंद घेण्यासाठीच हे या ठिकाणी गीत, संस्कृत गीत या ठिकाणी दिलेलं आहे। बघा तर मग, सरसर गायन्ति वर्षाधारा, सरसर गायन्ति वर्षाधारा, अत्र प्रसन्ना सर्वे जीवा, वृक्षे प्राप्तं नवजीवनम्, नृत्यन्ति मोदेन बाला सततम्, सरसर आयन्ति वर्षाधारा, अत्र प्रसन्ना सर्वे जीवा, धप धप पतन्ति जलप्रपाता, ड्र्याव ड्र्याव कुर्वन्ति कूपमण्डूका, टप टप गायन्ति पर्णेषु बिन्दव, पकवट खादने मग्न जनाः, सरसर आयन्ति वर्षाधारा, अत्र प्रसन्ना सर्वे जीवा, कृष्णान् मेघान् पश्य आकाशे, कृष्णान् मेघान् पश्य आकाशे, धडाम धुडुम गर्जन्ति ते, जलेन क्लीनं जातंगम्, धो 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 वर्षन्ति मेघा सततम्, सरसर आयन्ति वर्षाधारा, अत्र प्रसन्ना सर्वे जीवा, नृत्य कुर्वन्ति मयूरास्ते, सिंहा गर्जन्ति ननु मेघनादः, सत्वरं वहन्ति सागरं नद्य, प्राणा हि प्राणिनां वर्षाकाल, प्राणा हि प्राणिनां वर्षाकाल, सरसर आयन्ति वर्षाधारा, अत्र प्रसन्ना सर्वे जीवा। छान आहे ना? गाणं म्हणायचं आहे आणि या गाण्यामधला आनंद, गोडवा आपण अनुभवायचा आहे। जेव्हा पावसाच्या सरी येत असतात तेव्हा त्या ठिकाणी सरसर आयन्ति वर्षाधारा म्हणजे काय? जेव्हा पावसाच्या सरी येत असतात, बरसत असतात, अत्र प्रसन्ना सर्वे जीवा, या ठिकाणी असणारे जे सगळे काही जीव आहेत
ते सगळे जीव आनंदी होतात. तुम्हालाही आनंद होतो ना पाऊस आला की? खूप छान वाटते. तसंच या ठिकाणी अत्र प्रसन्ना सर्वे जीवा, या ठिकाणी पृथ्वी तलावर असणाऱ्या सर्व जीवांना काय होतो? आनंद होतो. लहान छोट्या बाळांपासून तर अगदी म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांना पाऊस आवडतो. पण त्यासोबतच प्राणी मात्रांना सुद्धा पाऊस किती आवडतो त्याचं वर्णन या ठिकाणी या कवितेमध्ये केलेलं आहे. वृक्षे प्राप्तम नवजीवनम, वृक्षाला काय होते? नवीन जीवन प्राप्त होते. नृत्यंती मोदेन बाला सततम, आणि मुले काय करतात? आनंदाने नाचत असतात. त्यांना तर फारच आवडते पावसात जायला. पावसात आई मला पावसात जाऊ दे, आहे की नाही? म्हणजे त्यांना पाऊस आला की कधी एकदा त्या पावसामध्ये जाऊन भिजतो आणि त्या ठिकाणचा आनंद घेतो असं त्यांना वाटत असतं. धप धप पतंती जलप्रपाता, आता या ठिकाणी त्याचा आवाज जो आहे, पाण्याचा पडण्याचा जो आवाज आहे तो कसा येत असतो? तर धप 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 असा येत असतो. ड्रॅव ड्रॅव कुर्वंती कूपमंडुका, बेडूक जे असतात ते काय करत असतात? ड्राव ड्राव असा आवाज करत असतात. टप टप गायंती पर्णेषु बिंदव, आणि पानांवर पडणारे जे थेंब आहे, टपोरे थेंब, त्याचा आवाज कसा येतो? टप टप असा आवाज आपल्याला ऐकू येतो. आणि घरातील सगळे लोक कशामध्ये गुंतलेले असतात? पक्वट खादने मग्न जनहा, म्हणजे वेगवेगळे पक्वान्न, तळलेले पक्वान्न करायचे आणि मस्त खायचे, त्याच्यामध्ये सगळेजण गुंतलेले असतात. आई घरामध्ये छान कधीतरी बटाटा वडा करते, कधी भजे करते, कधी मुगवडे करते, आहे की नाही? मुगवडे असे वेगवेगळे प्रकार घरामध्ये तळणाचे पाऊस चालू असताना केले जातात आणि सगळेजण मस्त त्याच्यामध्ये गुंतलेले असतात आणि त्याचा आस्वाद घेत असतात. त्याच्यानंतर कृष्णानं मेघानं पश्य आकाशे, आकाशामध्ये काळे ढग आलेले असतात आणि ते कसे आवाज करतात? धडाम दुडुम गर्जंती, ते धडाम दुडुम असा आवाज ते करत असतात. जलेन क्लीनम जातंगम, आणि पाण्याने काय होते? तर सगळं आपलं अंग जे आहे ते अंग भिजलेलं असतं. धो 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 वर्षंती मेघा सततम, आणि मग त्या पाण्याचा धो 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 असा आवाज जो आहे, ढग सतत धो धो असा आवाज करत पाण्याच्या ज्या धारा आहे त्या पृथ्वी तलावरून वाहत असतात. त्याच्यानंतर नृत्यम कुर्वंती मयूरास्ते, नृत्यम कुर्वंती मयूरास्ते म्हणजे काय? मोर जो आहे तो काय करत असतो? पाऊस येतो तेव्हा तर नाचत असतो, आनंदाने नृत्य करत असतो. सिंह काय करत असतो? गर्जना करत असतो. सत्वरम वहंती सागरम नद्य, आणि सागर नद्यांचं काय चालू असते? नद्यांमध्ये खूप पाणी साचलं की त्यांना कधी एकदा सागराला जाऊन मिळतो असं घाई सुचलेली असते आणि ते खूप जोरदार सागराकडे वाहत निघालेल्या असतात. प्राणाही प्राणीनाम वर्षाकाल, आणि म्हणून या ठिकाणी असा प्राणीजीवांना, सर्व प्राणीजीवांना हा पावसाळा हा ऋतू अत्यंत खूप आवडतो. आणि म्हणूनच या पावसाळा ऋतूला आपण काय म्हटलेलं आहे? तर सर्व प्राणी जीवांचा प्राण आहे असं म्हटलेलं आहे. तो सर्व प्राणी जीवांचा प्राणच आहे पावसाळा. पाऊस नाही आला तर आपली परिस्थिती काय होते हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि म्हणून हा सगळ्यांना सुखद अनुभव देणारा पावसाळा, त्याचं वर्णन या ठिकाणी श्री श्रीहरी गोकर्णकर यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि अत्यंत सुंदर असं हे संस्कृत गीत आपल्या आनंदासाठी आपल्याला गायचं आहे आणि आपण छान म्हणायचं आहे. आणि त्यातला प्रत्येक ओळीचा, प्रत्येक शब्दाचा अर्थ आपण समजून घ्यायचा आहे आणि त्यामागचा आनंदही घ्यायचा आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपलं हे तिसरं जे काही प्रकरण आहे, के कुर्वंती, कोण कोण काय करतो, तर हे प्रकरण या ठिकाणी संपलेलं आहे. यामधले भाषाभ्यास, कृती तुम्ही सर्व सोडवायची आहे आणि तुमच्या वहीमध्ये त्याची नोंद असू द्यायची. जेव्हा आपली भेट होईल तेव्हा आपण या ठिकाणी वह्या तपासल्या जातील आणि त्यानुसार त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या असणं या अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही जेवढा जास्ती संस्कृतचा सराव कराल तेवढं जास्ती तुम्हाला ते आवडायला लागेल, कारण ही देवभाषा आहे आणि अत्यंत सुंदर अशी भाषा आहे. तर आपल्या वहीमध्ये याचा सराव करायचा आहे
आणि संस्कृत नव्याने शिकत असणारी भाषा आपण आत्मसात करायची आहे. धन्यवाद.